नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण वांग्याचे कुरकुरीत काप बनवणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा एक वांग घेतलेलं आहे, त्याचा देठ काढून असं पातळ एकदम कापून घ्यायचं। जेवढं तुम्हाला पातळ कापता येईल तेवढं पातळ कापा। बघा मी सगळे कापून घेतलेलं आहे। देशी वांग आहे हिरवं। तर ह्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा कॉर्नफ्लॉर आहे, म्हणजे मक्याचं पीठ आहे। तुमच्याकडे ते नसेल तर तांदळाचं पीठ पण तुम्ही अर्धा चमचा टाकलं तर चालेल। हे तांदळाचं पीठ आहे बघा। 2 चिमूट हिंग पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आहे, तिखटवाली मिरची पावडर आहे, थोडीशी हळद टाकायची आपल्याला, अर्धा चमचा आपल्याला ह्यात गरम मसाला पावडर टाकायचे, छोटा चमचा आहे बघा हा। आता हे मिक्स करून घेऊया। कालवून घेतले बघा चांगलं हे। आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि एकदम आपण थोडंसं पाण्याचा शितोडा मारायचा आहे ह्याच्यामध्ये, जास्त नाही करायचं बघा, एकदम थोडासा टाकलेला आहे। आणि ह्याच पाण्यामध्ये हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे आपल्याला। बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं, एकदम पाण्याचा थोडा शितोडा मारायचा, कारण आपण मीठ टाकल्यानंतर पण पाणी सुटतं। अशा पद्धतीत बघा करून घ्यायचं। तेल गरम करत ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम झालेलं आहे। तर त्याच्यामध्ये आपण बघा असे एक काप टाकून घ्यायचे। मस्त असे कडक असे कुरकुरीत होतात आणि खायला एक नंबर लागतात। तुम्ही ह्याच्यामध्ये लसूण आलं पेस्ट टाकली तरी पण चालेल। आपण हे थोडे थोडे टाकून करून घेऊया। एकदम क्रिस्पी तळून घ्यायचे। आता मी ह्याला पलटी करून घेते बघा। एका साईडून आपण चांगले करून घेतलेले आहेत कडक, आणि जास्त याला तेल राहत नाही, चिपचिपपणा अजिबात राहत नाही। व्हिडिओ बघितले की प्लीज लाईक करत जा आणि कमेंट करत जा। एकदम कडक असे करून घ्यायचे। ह्याच्या अगोदर बी मी आपले हे जे वांग्याचे काप टाकलेले आहेत एकदम मस्त झालेले आहेत, ते पण तुम्ही करून पहा। बघा एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत, कडक असे मस्त एकदम होतात। आणि मी काय करते, तेल गरम झालं की नाही की हे सगळं मीडियम गॅसवर केलेलं आहे। फास्ट गॅसवर तेल चांगलं कडक गरम करायचं आणि मीडियम गॅसवर करायचं। तर हे आपण काढून घेऊया, ह्याला तेल बिलकुल राहत नाही। तर अशा पद्धतीने मी बाकीचे बनवून घेते। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।